नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी जॉब यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भारतीय डाक विभागातर्फे इथे भरपूर पदांची भरती निघालेली आहे. मित्रांनो, भरपूर पद आहेत, चांगली पद आहेत. जर तुमची इच्छा असली तर काम करण्याची, तुम्ही जरूर अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, चला पाहूया आपली जाहिरातीवरती. कोणकोणती पद निघालेत, किती पद निघालेत, कधीपर्यंत अप्लाय करायचं आहे, फी किती लागणार आहे आणि बाकीच्या साऱ्या गोष्टी. तर मित्रांनो, चला पाहूया आपली जाहिरातीवरती. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर ओपन झालेली जाहिरात, भारतीय डाक विभागातर्फे निघालेली जाहिरात आहे. तुम्ही इथं पहा, सुरुवातीला सांगतो, ही स्पोर्ट कोट्यामधून निघालेली भरती आहे. 10/11/2023 ते 9/12/2023 दरम्यान तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे. 9/12 या 4/12 अजून दिवस बाकी आहेत. पदं कोणकोणती आहेत तुम्ही तर पाहू शकता. पोस्टल असिस्टंट, सॉर्टिंग असिस्टंट, पोस्टमन, मेल गार्ड आणि MPS साठी निघालेली भरती आहे. त्यासाठी वेतन किती मिळणार तुम्ही पाहू शकता. पोस्टल असिस्टंट 25,500 ते 81,100, सॉर्टिंग असिस्टंटला 25,500 ते 81,100, पोस्टमन साठी 21,700 ते 69,100 आणि मेल गार्ड साठी 21,700 ते 69,100 आणि MTS साठी 18,000 ते 56,900 रुपये वेतन मिळणार आहे. मित्रांनो, वयाची अट तुम्ही पाहू शकता, 18 ते 27 वर्षे दिलेली आहे सुरुवातीच्या 4 पदांसाठी आणि MTS साठी 18 ते 25 वर्ष आहे. मित्रांनो, शैक्षणिक अर्हता पाहू शकता. पोस्टल असिस्टंट आणि सॉर्टिंग असिस्टंट साठी तुमच्याकडे पदवी असणं आवश्यक आहे. तसेच मेल गार्ड आणि पोस्टमन साठी तुम्ही 12वी पास असणं आवश्यक आहे आणि तुम्हाला कॉम्प्युटर येता आला पाहिजे, वापरता आला पाहिजे. आणि बाकी MTS साठी तुम्ही 10वी पास असाल तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तुम्हाला काम काय करायचं त्याविषयी सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. स्पोर्ट कोट्यामध्ये कोणकोणते स्पोर्ट्स येतात त्याची लिस्ट दिलेली आहे. तुम्ही इथे जरूर अप्लाय करू शकता, एक वेळ वाचून घ्या, त्यानंतर तुम्ही इथे अप्लाय करा. मित्रांनो, तुम्ही तर पाहू शकता बाकीच्या गोष्टी पण दिलेल्या आहेत, जसे की प्रेफरन्स कुणाला देणार आहेत. तर इंटरनेशनल कॉम्पिटिशन ज्या ज्या असतील त्यांना सगळ्यात पहिला प्रेफरन्स असेल. त्यानंतर जे बाकी सेकंड प्रेफरन्स असेल तो सिनियर आणि ज्युनियर लेवलचे नॅशनल चॅम्पियनशिपसाठी तिथे दिला जाईल. फोर्थ जे प्रेफरन्स आहे ते नॅशनल स्पोर्ट्स आणि गेम्स ऑफ स्कूलसाठी दिला जाईल. आणि अप्लाय कसं करायचं तर तुम्ही तर पाहू शकता, ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. त्यासाठी वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला इथं अप्लाय करायचं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर फी किती लागणार आहे तुम्ही तर पाहू शकता. 100 रुपये फी फक्त तुम्हाला इथे लागणार आहे. 100 रुपये फी तुम्ही भरून इथे अप्लाय करू शकता. मित्रांनो, बाकीच्या गोष्टी तुम्ही इथे पाहून घ्या, सर्व गोष्टी विचारात असाल, त्याच्यानंतर तुम्ही इथे अप्लाय करा. मित्रांनो, जागा किती आहे तर त्याची इथे लिस्ट दिलेली आहे, तुम्ही टोटल पाहू शकता. जवळजवळ 598, 143, 585, 570 म्हणजे जवळजवळ 1900 ते 2000 च्या आसपास जागा होतात, तेवढ्या इथे जागा निघालेल्या आहेत. भाषा वगैरे कोणती असणार आहे, लोकल लँग्वेज तुम्ही इथं पाहून घ्या, त्यानंतर तुम्ही ते अप्लाय करा मित्रांनो. आणि आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, मित्रांशी शेअर करा. जर तुम्हाला खरोखर वाटत असेल सरकारी नोकरी मिळेल, तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. कारण मित्र माझ्या चॅनल असे व्हिडिओ असतात जे गव्हर्नमेंट जॉब विषय असतात, सरकारी नोकरी विषय असतात. मित्र माझ्या चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या खाली तुम्हाला लाल कलर बटन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन येईल, घंटा येईल, त्याला दाबून तुम्ही ऑल होती सेट करा, जेणेकरून जसं मी नवीन व्हिडिओ येईल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन नोकरीसह, तोपर्यंत धन्यवाद.